नमस्कार मंडळी. वित्त विवेचनच्या आजच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून परत एकदा स्वागत. मी रवींद्र गोखले. आज आपण क्रेडिट कार्डवरती बोलूया. क्रेडिट कार्ड हे काय, काही चक्रव्यूह आहे का मायाजाळ आहे का खरोखरच काहीतरी एखादी सोन्याची अंडी वगैरे देणारी काही कोंबडी आहे का? याचं नेहमी कन्फ्युजन आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असतं. आज त्याचं थोडंफार ॲनालिसिस करण्याचा आपण प्रयत्न करूया. आपण बघतो की आपल्याकडं मित्रपरिवारामध्ये नेहमी दोन टाईपचे लोक असतात. एखादा असतो तो जिथं कुठं काही खरेदीला जाऊ तो त्याचं पाकिट असं जोरदार काढतो बाहेर, त्यातनं 3-4 रंगीबेरंगी वेगवेगळी क्रेडिट कार्ड्स बाहेर काढतो आणि त्यातलं बघून एखादं पेमेंट त्यातलं कुठलं तरी एखादं कार्ड वापरून करतो. आपण सगळे एकदम अचंबित होऊन त्याच्याकडे बघत राहतो की अरे वा, कसला भारी माणूस आहे, केवढे काय रंगीबेरंगी कार्ड्स, काय पेमेंट करतो आहे. त्याच्याविरुद्ध दुसऱ्या टाईपचे लोकं असतात की जे त्यांना विचारलं क्रेडिट कार्ड कुठलं आहे तर ते आपल्याकडे तुच्छतेने बघतात. क्रेडिट कार्ड? नो नो, मी आय पे बाय कॅश, मी कॅशनेच करतो. म्हणजे त्याच्या डोक्यात अगदी पक्का असतं की क्रेडिट कार्ड म्हणजे ज्याच्या खिशात पैसे नाही आहेत आणि ज्याच्याकडे काही हे नाही आहेत एलिजिबिलिटी, तो आपलं क्रेडिट कार्डने पेमेंट करतो, अशी त्याची ठाम समजत असते. तर अशी दोन टोकाची मंडळी आपल्या आजूबाजूला आपल्याला नेहमी दिसतात. तर ह्यातलं काय खरं, काय खोटं, काय बरोबर? आपण क्रेडिट कार्ड घ्यावं, घेऊ नव्हे, त्याच्यावरती खरेदी करावी का करू नव्हे, काय करावं आपण? तर चला आपण सुरू करूया. तर क्रेडिट कार्ड हे काय आहे बाबा? क्रेडिट कार्ड म्हणजे काय आहे? तर पूर्वी जसं आपण एखाद्या बँकेमध्ये जेव्हा अकाउंट ओपन करायचो, म्हणजे मे बी आपल्यापैकी बऱ्याच जुन्या लोकांना माहिती असेल की त्याच्याबरोबर एक जे किट यायचं त्याच्यामध्ये म्हणजे काय, एक पासबुक, एक चेकबुक, एक काय विड्रॉवल स्लिप म्हणून काहीतरी यायच्या, एक डिपॉझिट स्लिप म्हणून यायचं, असं एखादं कागदांचं बंच आपल्या हातात ते अकाउंट ओपन करता करता द्यायचे तिथल्या बँकेतले लोक. ते सगळे आता गेलेलं आहे आणि त्याच्याऐवजी आता क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड असे कार्ड्स आपल्याला इश्यू करायला बँकांनी सुरू केलेले आहेत. तर त्यातलं डेबिट कार्ड म्हणजे ब्रॉडली त्याचं डेफिनेशन दोन्ही काय फरक आहे. ते डेबिट कार्डमध्ये जर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे असले तर ते डेबिट कार्ड वापरा, इमिजिएटली यू कॅन पे, म्हणजे ओनली अगेन्स्ट युअर कॅश बॅलन्स इन युअर अकाउंट. तुमच्या अकाउंटमध्ये जर पैसे असले तर डेबिट कार्ड वापरू शकता आणि पेमेंट करू शकता. आणि क्रेडिट कार्ड काय आहे की तुमच्या अकाउंटमध्ये जरी शून्य पैसे असले तरीसुद्धा ती जी काही लिमिट तुम्हाला त्या बँकांनी सेट करून दिलेली आहे त्या लिमिटपर्यंत तुम्ही ते पैसे खर्च करू शकता किंवा ते परचेस करू शकता तेवढ्या त्याच्या वर्थ गोष्टी. तर जेव्हा आपल्याला आता क्रेडिट कार्डवरती आपण फोकस करूया, तर क्रेडिट कार्डच्यामध्ये मेनली आपल्याला जेव्हा मिळतं तेव्हा त्याच्यामध्ये दोन एजन्सी असतात. एक म्हणजे पहिली ती इश्युईंग बँक किंवा इश्युईंग जे काही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असेल की ज्यांच्या नावाने आपल्याला ते क्रेडिट कार्ड मिळालेलं आहे. आणि दुसरी आहे ती पेमेंट प्रोसेसिंग कंपनी असते, म्हणजे व्हिसा, मास्टरकार्ड, ह्या ज्या आपण त्याच्यावरती लिहिलेलं बघतो बघा त्या क्रेडिट कार्डवरती, ह्या सगळ्या त्या पेमेंट प्रोसेसिंग करणारी ती मंडळी आहे. असे म्हणजे हे दोघांचं नाव घेतलं मी, हे दोनच नाही आहेत, अशा अनेक कंपन्या आहेत, पण ह्या सगळ्या जगातल्या दोन मोठ्या बलाढ्य अशा ह्या प्रोसेसिंग कंपन्या आहेत. आता त्याच्यामध्ये अमेरिकन एक्सप्रेस आहे किंवा आपलं आता नवीन इंट्रोड्यूस केलेलं आपलं रुपे आहे, हे सगळे आता अनेक अशा त्याच्या कंपन्या येत आहेत आता. पण ह्या प्रॉमिनंटली अजूनही मास्टरकार्ड आणि व्हिसा हे जगभर हे अतिशय पॉप्युलर आहे. त्यामुळे सगळ्या बँकर सगळेजणं ह्या कंपनीच्या जे काही पेमेंट प्रोसेसिंग सिस्टीम आहे त्याचा वापर करून तुम्हाला ते कार्ड्स इश्यू करत असतात. तर आता क्रेडिट कार्ड जसं मी म्हटलं तसं प्रत्येकाला बँक जेव्हा अकाउंट ओपन करू तेव्हा तुम्ही एलिजिबल आहात की एक क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड तुम्हाला दिलं जातं. पण सरसकट दिलं जातं का? तर नाही बरं का, ते इतकं इझिली मिळतंच असं पण नाही आहे. जसं आपण सुरुवातीला म्हटलं की ज्याच्याकडे पैसे नाहीत त्यालाच क्रेडिट कार्ड मिळतं आणि तोच क्रेडिट कार्डने स्पेंडिंग करतो, ते काही इतकं काही ते खरं नाही आहे. तर क्रेडिट कार्ड इश्यू करताना त्या जे बँका किंवा जे काही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत त्या तुमच्या 2-3 गोष्टी महत्त्वाच्या त्या जरूर बघतात. पहिलं म्हणजे काय की तुमची पेमेंटची कॅपॅसिटी किती आहे, तुमचं रीपेमेंट कॅपॅसिटी किती आहे. नंबर 2, तुमचं मंथली अर्निंग काय आहे, हे सगळ्याचं डिटेल ते गोळा करतात. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे तुमचं क्रेडिट स्कोअर कसं आहे. आता क्रेडिट स्कोअर हे जर तुम्हाला जर काही माहिती नसली नीटची तर ह्याच्यावरचं मी मागं व्हिडिओ केलेला होता, त्याची लिंक खाली देतो आहे मी तुम्हाला, तर तो जरूर तो बघा की क्रेडिट स्कोअर कसा आहे. जर तुमचा क्रेडिट स्कोअर जर 500च्या पेक्षा खाली असलं तर तुम्हाला क्रेडिट कार्ड विसरून जा, तुम्हाला मिळणार नाहीच मग.
तेव्हा तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं तर तुमच्याकडं ॲक्च्युअली पैसे असले तरच क्रेडिट कार्ड मिळतं. म्हणजे पैसे नसताना क्रेडिट कार्ड मिळतं हे काय तितकंसं काय ते बरोबर नाही आहे. तर आता क्रेडिट कार्ड तर आता मिळालं. आता पुढं पुढं व्हॉट नेक्स्ट? तर क्रेडिट कार्ड देताना ते तुम्हाला त्या बँका किंवा ते इन्स्टिट्यूशन तुम्हाला एक लिमिट घालून देतात, की म्हणजे लेटेस्ट से की एक ₹50,000 लिमिटचं ते क्रेडिट कार्ड तुम्हाला ते इश्यू झालेलं आहे. ह्याचा अर्थ काय, की तुमच्या खिशात एक पैसासुद्धा नसताना तुम्ही 50,000 पर्यंतचं परचेसेस आरामात त्या कार्डावरती करू शकता. कंप्लीटली फ्री. बरं, हे नुसतं कंप्लीटली फ्री म्हणजे काय? किती दिवस? तर कंप्लीटली फ्री म्हणजे ऑलमोस्ट अप टू 45 to 50 डेजपर्यंत हे पैसे तुम्हाला त्या बँकांना द्यायची काहीही गरज नाही. कंप्लीटली फ्री, फुकट तुम्हाला हे पैसे तुम्हाला वापरायला मिळतात. हे कसं चालतं म्हणजे? तर हे सायकल लेट अस से की हे कार्ड आपण घेताना, तर कार्ड इश्यू होताना त्याच्यामध्ये 2 तारखा महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे तुमचं ते बिलिंग सायकल आणि दुसरं तुमचं पेमेंटची डेट. म्हणजे कसं, की समजा तुमच्या कार्डावरती तुम्हाला ते त्यांनी सांगितलेलं आहे, की 1 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत तुम्ही जे काही खर्च कराल, त्याचं पेमेंट तुम्हाला 15 फेब्रुवारीला करायचं आहे. बघा म्हणजे ऑलमोस्ट जर 1 तारखेला तुम्ही जानेवारीच्या 1 तारखेला जर काही पर्चेसेस केलेले असले, तर त्याचं पेमेंट तुम्हाला फेब्रुवारी 25ला 15ला म्हणजे मिनिमम 15ला, काही 50 दिवस पण देतात, पण 45 डेज इज अ स्टँडर्ड. तर 15 फेब्रुवारीला तुम्हाला त्याचं पेमेंट करायचं आहे. म्हणजे 45 डेज क्लीन तुम्हाला ते पैसे फुकट वापरायला मिळतात, अगदी फ्री. कुठलाही चार्जेस नाही, नो हिडन कॉस्ट, नथिंग. तेव्हा तुम्ही जर हे व्यवस्थित जर फॉलो केलं, तुम्हाला कुठलाही एकही पैशाचा तुम्हाला त्याच्यामध्ये काही खर्च येणार नाही. बरं, हा एकच ॲडव्हान्टेज आहे का तुम्हाला क्रेडिट कार्डमध्ये? नाही आहेत, अजूनही ॲडव्हान्टेजेस आहेत. अजून दुसरे कुठले ॲडव्हान्टेज आहेत? एक तर फ्री क्रेडिट फॉर अप टू 45 डेज इज नंबर 1. नंबर 2, बऱ्याच मर्चंडाईजबरोबर त्यांचे डिस्काउंट स्कीम्स असतात. म्हणजे जर आपण Amazonवरती जर बघितलं, तर तिथे तुम्हाला भरपूर जाहिराती दिसतील, की हे क्रेडिट कार्ड वापरा आणि अजूनही 5 किंवा 10% एक्स्ट्रा डिस्काउंट घ्या. हे पण ॲडिशनल डिस्काउंट तुम्हाला मिळतो त्याच्यामध्ये कार्डामध्ये. तिसरं, तुम्हाला बऱ्याच म्हणजे एअरपोर्टवरती लाऊंज फ्री अशा सर्व्हिसेस मिळतात. तुम्हाला बऱ्याच क्रेडिट कार्डवरती एका पिक्चरच्या तिकिटावरती अजून एक तिकीट फ्री अशा स्कीम्स मिळतात. अशा भरपूर स्कीम्स तुम्हाला त्या क्रेडिट कार्डवरती मिळू शकतात. त्यामुळे हे सगळं तुम्ही वाचून आणि बघणं हे महत्त्वाचं आहे. मग आता एवढ्या जर इतक्या चांगल्या स्कीम्स आणि एवढ्या सगळ्या आहेत, ह्याला पैसे कोण देतं? तर पैसे येतात कुठनं या क्रेडिट कार्डला? नंबर 1. आणि नंबर 2, माझ्यात काहीतरी रिस्क पण असणारच आहे ना. कोणी फुकट थोडंच द्यायला बसलं आहे. येस, या दोन्हीवरती आपण नक्कीच आता बोलूया, की त्याच्यात रिस्क काय आहे आणि ह्यांचं हे चालतं कसे ह्या स्कीम सगळ्या. आणि नंबर 3, नुसती रिस्क सांगणार नाही मी बरं का. तर रिस्कवरती सोल्युशन्स काय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला नक्की सांगेन. तर पहिल्यांदा आपण बघूया, की एवढ्या जर स्कीम चालवते आहे, तर बँका देत आहेत तुम्हाला, क्रेडिट कार्डवाले देत आहेत, तर ह्यांच्याकडे येतात कुठनं पैसे? तर पैसे येण्याचे 2-3 मार्ग आहेत त्यांच्याकडं. सगळ्यात नंबर 1 म्हणजे काय आहे? नंबर 1 आहे ते म्हणजे क्रेडिट कार्डची फी. तर एक ॲन्युअल फी असते बऱ्याच कार्डना. त्यामुळे ती आपण काळजीपूर्वक बघितली पाहिजे, की हे कार्ड फ्री आहे का ह्याला ॲन्युअल काही चार्जेस आहेत. बहुतेक कार्ड फ्री असतात ॲक्च्युली, पण काही प्रीमियम कार्ड म्हणजे त्याला जे मी म्हणतो तसे काही एअरपोर्ट लाऊंज फ्री किंवा पिक्चरचे तिकीटं फ्री वगैरे अशा टाईपचे जे कार्ड आहे, ज्यांना जे कार्डावरती जे बेनिफिट्स आहेत, ते कार्डवाले मात्र काही चार्ज करतात बरं का आपल्याला. तेव्हा ते केअरफुली बघा. तुम्हाला ते ते सगळं वापरण्याची गरज असली तर ते पेड कार्ड घ्या. नसलं नॉर्मल फ्री कार्डवरती सुद्धा भरपूर तुम्हाला डिस्काउंट स्कीम मिळतील. तर नंबर 1 हे त्यांचं अर्निंग स्कोर्स जो आहे या क्रेडिट कार्डच्या मार्फत नंबर 1 म्हणजे तुम्हाला त्यांचे ते ॲन्युअल फीज जे आहेत दॅट इज नंबर 1. नंबर 2 त्यांचं प्रॉफिट दुसरीकडनं कुठनं येतो, तर हे जे मर्चंडाईज आहेत, म्हणजे हे जे काही दुकानदार आहेत जिथं आपण क्रेडिट कार्ड वापरून खरेदी करतो, त्यांना 1 किंवा 2% कमिशन ह्या कार्ड कंपन्यांना द्यावं लागतं. तर तिथनं एक त्यांचा दुसरा एक इन्कम सोर्स असतो. हा दुसरा एक झाला. तिसरा मंडळी सगळ्यात महत्त्वाचा, जो भरपूर लोकांच्याकडे दुर्लक्षित होतो, तो म्हणजे आपण स्वतः, म्हणजे आपला स्वतःचा मूर्खपणा. म्हणजे कसं, की मी मगाशी सांगितलं तसं, की तुम्हाला 1 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत तुम्हाला तुमचं बिलिंग आहे आणि 15 फेब्रुवारीला तुम्हाला त्याचं पेमेंट करायचं आहे. तर तुम्ही जर 15 फेब्रुवारीला काही कारणाने पेमेंट नाही केलं किंवा चुकलात किंवा डिले झालात, तर तुम्हाला मात्र जो प्रचंड मोठा इंटरेस्ट लागतो त्याच्यावरती.
तो इंटरेस्ट ऑलमोस्ट 25 ते 30% पण जाऊ शकतो. एवढा तर हाय हेवी इंटरेस्ट असतो. आणि तुम्हाला ऐकून नवल वाटेल की मेजॉरिटी बँकांचं अर्निंग, मोठं प्रॉफिट हे ह्या डिलेड पेमेंट, क्रेडिट कार्डच्या डिलेड पेमेंटमुळंच हे होतं आहे बरं का. की उद्या सगळ्या कंपन्या सगळ्यांनी जर वेळच्या वेळी पेमेंट करायला सुरू केलं तर बँकेचा मोठा प्रॉफिट निघून जाणार आहे. एवढा प्रॉफिट या क्रेडिट कार्डच्या डिलेड पेमेंटमुळे होत असतो. हे 3 मेन सोर्सेस आहेत की ज्याच्याकडनं हे क्रेडिट कार्ड इश्यू करणाऱ्या कंपन्यांचा हा प्रॉफिट येतो. मग आता ही रिस्क आहे. तर तुम्ही म्हणाल एवढी रिस्क आहे, एवढा त्याच्यावरती 25-30% जर इंटरेस्ट जातो आहे, मग मी कशाला क्रेडिट कार्ड वापरू बाबा, नको, मला नकोच ती भीती. पण मंडळी, घाबरायचं काही कारण नाही. कारण माझ्या ह्या चॅनलचा उद्देशच तो आहे की फायनान्शियल लिटरसी आपल्या सगळ्यांच्यात यावी, फायनान्शियल स्मार्टनेस आपल्यात यावा आणि असे जिथं जिथं काही जे फ्री मिळत आहेत ते सगळे घ्यावेत, त्यातनं प्रॉफिट कमवावं, पैसे कमवावे आणि आपले आहे त्या से आपण म्हणतोच ना मराठीमध्ये किंवा कुठल्याही भाषेमध्ये की रुपी सेव्ड इज अ रुपी अर्न, की तुम्ही 2 पैसे जर वाचवले तर तुमचं 2 पैशाचं प्रॉफिटच आहे. त्यामुळे हे कार्ड वापरायला अजिबात काही घाबरू नका. मग आता हे सोल्युशन काय ह्याला? तर हे जे ह्या ट्रॅपमध्ये जर ऐकायचं नसलं तर तुम्ही 2-3 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. सगळ्यात नंबर 1 म्हणजे त्यांनी भले क्रेडिट लिमिट तुम्हाला प्रचंड दिली असेल, आज 50,000ची लिमिटचं कार्ड असेल तुमच्याकडं, उद्या लगेच ते फोन करतील आणि म्हणतील ना तुमचं लिमिट आता 1,00,000पर्यंत वाढवूया आपण. तर त्या ट्रॅपमध्ये अडकायचं काही आवश्यकता नाही. तुमचं आहे का स्पेंडिंग तेवढं 1,00,000पर्यंत करायचं का दर महिन्याला? तुम्हाला नाही करायचं तर नका घेऊत असले कार्ड. असली कार्ड घेऊन उगीचच आपली ज्याच्यात जेही रिपेमेंटची आपली कॅपॅसिटी नाही आहे तेवढ्या मोठ्या अमाऊंटचे कार्ड्स घेऊन तेवढं मोठं स्पेंडिंग करायची काही आवश्यकता नाही आहे. नंबर 1. नंबर 2, क्रेडिट कार्ड हे तुम्ही कुठंतरी लोन, शॉर्ट टर्म लोन किंवा लाँग टर्म लोन अशा प्रकारे त्याच्याकडे अजिबात बघू नका. म्हणजे काय, तुम्हाला लोन पाहिजे, समजा तुम्हाला वाटलं की 50,000 मी आता कुठलं मोठे मला एक हे घ्यायचं, रेफ्रिजरेटर घ्यायचा कुठला तरी मोठा 50,000चा देऊ त्याला. कारण बिल नंतर जेव्हा येतं तेव्हा बिलामध्ये ते म्हणतात 50,000 भरा किंवा मिनिमम बॅलन्स 3,000 भरा. त्यांच्या बिलामध्ये स्टेटमेंटमध्येच लिहिलेलं असतं. तर आपल्याला वाटतं की 3,000 भरले की झालं ना काम माझं, पुढच्या महिन्यात भरू. पण तसं नाही आहे. तुम्ही जेव्हा 3,000च भरता फक्त मिनिमम बॅलन्सचा जो भरता त्या कार्डचा, त्याचा अर्थ राहिलेले 47,000वरती ते तुम्हाला 30% इंटरेस्ट लावणार आहे. त्यामुळं जे काही ते पेएबल आहे त्या 15 फेब्रुवारीला ते पूर्णच्या पूर्ण पैसे ते भरले पाहिजे. कुठलंही कॅरी फॉरवर्ड करायचं नाही. त्यामुळे हे काही लोन स्कीम नाही आहे. ही लोन पाहिजे असलं तर तुम्ही वेगळ्या बँकेला अप्रोच करा आणि लोन घ्या त्यांच्याकडनं. क्रेडिट कार्ड हे लोन म्हणून अजिबात वापरू नका. दिस इज नंबर 2. तर एक म्हणजे की तुमची जेवढी लिमिट आहे तुमची रिपेमेंट करण्याची, तेवढ्याच लिमिटपर्यंत ते क्रेडिट कार्ड वापरा. नंबर 2, त्याच्या ड्यू डेटला 100% त्याचं पेमेंट ताबडतोब करून टाका. आणि नंबर 3, 3-4 कार्ड कोणीतरी आपलं हौसेने इश्यू करतायत आणि आपण हे हौसेने ठेवतो, दाखवायला बरं पडतं म्हणून 3-4-5 कंपन्यांचे क्रेडिट कार्ड घ्यायची अजिबात गरज नाही. 1 किंवा मॅक्झिमम 2 एखादं को ब्रँडेड टाईपचं कार्ड असतात की जसं Amazonबरोबर कोणाचं तरी टाईप आहे, तर ॲडिशनल डिस्काउंट मिळतो आहे आणि ते तुम्हाला रेग्युलरली जर वापरायचं असलं तर तसं कार्ड जरूर घ्या तुम्ही. त्यामुळे 1 किंवा 2 कार्डच्या पेक्षा जास्त कार्ड अजिबात ठेवू नका. आणि हे व्यवस्थित करा, व्यवस्थित स्पेंड करा. त्याच्या बिलिंग सायकलकडे केअरफुली लक्ष ठेवा. मी जर 1 ते 30 जानेवारी असं म्हटलं आहे, एखादं 10 जानेवारीपासून 9 फेब्रुवारी अशी सायकल असेल तर त्या सायकलचा व्यवस्थित अभ्यास करा आणि त्या सायकलप्रमाणे स्पेंड करा. म्हणजे तुम्ही जेवढं काही 1 जानेवारीच्या दिवशी स्पेंड कराल त्याला जास्तीत जास्त तुम्हाला क्रेडिट मिळणार आहे. आणि जर तुम्ही 30 जानेवारीला जर जे काही खर्च कराल ते कार्ड वापरून, त्याचं पेमेंट मात्र 15 फेब्रुवारीला यायचं. म्हणजे त्याला फक्त 15 दिवस तुम्हाला फ्री क्रेडिट मिळणार आहे. त्यामुळे हे बिलिंग सायकलसुद्धा केअरफुली मॉनिटर करा. त्यामुळं तुम्ही क्रेडिट कार्ड वापरायला अजिबात घाबरू नका. बिनधास्त वापरा. फुकट पैसे आहेत ते बँक तुम्हाला अगदी फ्री देते आहे. त्याचा पुरेपूर वापर करा. आणखीन यू बी हॅपी, बी रिच. तर तुम्हाला हा कसा काय वाटला एपिसोड ते जरूर मला सांगा. आणि आवडला असता तर सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू व्हेरी मच.